तर पण काही हे प्लांटेशन भेटतले त्या काजीच्या प्लांटेशनात जर 1 लाख रुपये नुकसान झालेले हा तेतून विश्राम गोविंद गांवकर हेचे बरेचसे नुकसान हा रुपा कोंडू गांवकर हेचे नुकसान झालेले हा आणि साठी लोकांचे खूपशे नुकसान झालेले हा. तीनशे कलमा तीनशे म्हणजे 250 कलमा आणि होती चोकलो 50 कलमा माड 30 माड आणि पंप बी किती झाला पंप जवळ 25 पायपा जवळ येते. आमची सरकाराकडे आमची आता इतकी लुकसाण जाल्या न्हू ती सरकारान पळोवन कोणाच्या मनशान न्हू आमकां कितें तरी भितरले थोडे तरी कितें दिवपाचे. तिकी आता कलमा आणि हेर बाकीची काजी आता बेणुकून आमकां लागल्या की दिसता ते की पयशांची लुकसाण आता कोण सरकार दितलो आमकां साधारण ह्या काजीच्यासून आम्ही पोटा भरता आणि आमकां काम धंदा कोण कामाक आमचो वचना शिरविशी कोण ना सगळे जळून गेल्यो आणि बरी त्या सायडीन पर्यंत आमच्या आणखी त्या सायडीन काजी आसा पळय त्या सायडीन सुद्धा सगळ्याकडे काजी लागला तेंच्यो काजी ते अजून जळटा. कोण तरी काजींक उजो लायता म्हूण लोकांक दुबाव. काजी आसतल्यो म्हाका दिसता 700-800 रोपां सामके मोठे मोठे काजी बी आणि त्यो काजी अश्यो जाल्यो की काबार जाण पोर गेल्या आसा तशें लागले उदक त्या वाटेच्या काजी कांयच उरना आणि हांगा सोवून सबंद जाळे कोणी ते उदक खाता आणि उदक मुद्दाम कुठं घालतात आणि काय ना उपाय ना ताका. सकाळी नागव्या काजींक उजो लागून 25,000 हजारांचे लुकसाण जाले. प्रुडंटा खातीर महादेव जोशी.